आज आपण बनवणार आहोत मालवणी पदार्थ आहे, जो आपण उसळ, भाज्या कशामध्येही वापरू शकतो. तर एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये आलं आणि लसूण टाकून घेतलं आहे. त्यावर टाकलेला आहे कांदा आणि कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतत राहायचा आहे. आता ह्या कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे आणि हा असा गुलाबी रंग आल्यानंतर आपण त्यावर टाकून घ्यायचं आहे ओलं खोबरं. काही लोक सुकं खोबरंसुद्धा वापरतात, पण आपण वापरायचं आहे ओलं खोबरं. त्यानंतर हे खोबरंसुद्धा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतत राहायचे. बघा आता हा गुलाबी रंग आलेला आहे आणि आता आपण हे सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम जाडसर वाटायचं नाही, एकदम बारीक वाटायचं नाही, एक मध्यम स्वरूपात वाटून घ्यायचं आहे. आणि आपलं हे वाटप फ्रीजमध्ये आपले 10 ते 12 दिवसपर्यंत टिकतं आणि आपल्या नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी हे आपण वापरू